नमस्कार, मी प्रिया, सखी किचनमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फॅन्सी व डेकोरेटिव्ह अशी कोकोनट ॲपल बर्फी. ही रेसिपी खास तुमच्यासाठी रक्षाबंधन विशेष म्हणून पोस्ट करते. त्यासाठी मी इथे एक कढई मध्यम आचेवर गरम करून घेतली आहे. त्यामध्ये 1/4 किलो खवा घातला आहे. खवा मध्यम आचेवर 7 ते 8 मिनिट परतून घेणार आहे. ओव्हरकुक नाही करायचं आहे. या ठिकाणी मी खवा 7 ते 8 मिनिट परतून घेतला आहे. रंग नाही बदलला पाहिजे. इथे मी गॅस बंद करते. खवा थोडा थंड करून घ्यायचा आहे. खव्याचा बेस बनवून तयार आहे. त्यामध्ये मी 3 TBSP ड्रायफ्रूट पावडर, 1/2 कप बारीक दळलेली साखर आणि 3 TBSP डेसिकेटेड कोकोनट घातलंय. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. नंतर हाताला थोडं तूप लावून ग्रीस करून घेतलंय. साधारण छोटासा गोळा घ्यायचाय. त्याला एक सारखं गोल करून घ्यायचंय. खूप मोठा नाही करायचा. असा गोलसर झाला की थोडा मध्ये प्रेस करून ॲपलचा शेप देऊन घ्यायचाय. दोन्ही बाजूने प्रेस करायचंय. आता हा असा ॲपलचा शेप देऊन झाला. इथे मी पुन्हा इथे ॲपलचा शेप कसा द्यायचा ते दाखवलंय. अशा प्रकारे मी इथे सर्व ॲपल तयार करून घेतले. इथे माझ्याकडे लाल रंग आहे, त्यात थोडं पाणी घातलंय. ब्रश आहे, तुम्ही साधा पेंटिंगचा ब्रश सुद्धा वापरू शकतात. लाल रंगाने हलकासा कलर करून घ्यायचा आहे ॲपल. अगदी हलका, खूप कलर नाही करायचा आहे. लाल बुंद नाही करायचं आहे. मस्त, अगदी खरं ॲपल हातात घेतल्यासारखं वाटतंय. आणि यामध्ये लवंग घालून त्याला देठ करून घ्यायचं आहे आणि पिस्ता घालून पान करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी सगळे ॲपल तयार करून घेतले. तिथे खूप इनोव्हेटिव्ह अशी रेसिपी आहे व सुंदर दिसत आहेत ॲपल. खूप क्यूट दिसत आहेत. आणि इथे ॲपल बर्फी तयार आहे. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही या रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला फोटो शेअर करा. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल बटन आवर्जून दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी तुम्हाला लवकर मिळतील. धन्यवाद.